हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, अनोखी लाईव्हमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप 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 स्वागत आहे. गेल्या भागामध्ये आपण प्रकरण 4 पाहिलं होतं. या भागामध्ये आपला प्रकरण 5 पाहायचे. तर गेल्या भागामध्ये आपण असा प्रयत्न केला होता, एक स्टोरी टाईप कहाणी जसं सांगते तसं सांगण्याचा प्रयत्न केला होता. काही उदाहरणं बी घेतले होते त्याच्यामध्ये, जे काही मेन आहे गाभा त्याच्यामध्ये घेण्याचा प्रयत्न केला होता. आता 5वं प्रकरण थोडं सोपं आहे आणि कारण त्याच्यात उपाय आणि सूचना आहेत. त्याच्यामध्ये आपण वाचूया काही गोष्ट आणि काही गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करूया, ज्याच्यामुळे थोडं चेंज होईल आणि तेच ते ऐकल्यानंतर बोर वाटतं, म्हणून थोडा जर पॅटर्न चेंज केला. म्हणजे असं काही पूर्णच नाहीच करायचं चेंज, पर कधी असं केल्यानंतर थोडंसं बरं वाटतं ते, नाहीतर ऐकण्याला बी सांगणारा बी बरं वाटत नाही. तर करूया प्रयत्न आपण तसा. तर आज जे काही प्रकरण 5 आहे यामध्ये फुले आपल्याला सूचना आणि काही उपाय देत आहेत. सूचना आणि उपाय सांगत असताना ते म्हणतात की राष्ट्राची प्रगती जर करायची असेल तर सर्वांची एकी झाल्याशिवाय पर्याय नाही. एकी कुणाची? मग जे काही कुलकर्णी असतील, भट ब्राह्मण असेल, कुणी असेल, प्लस शेतकरी यांची एकी झाल्याशिवाय राष्ट्राची उन्नती होणार नाही, असं ते म्हणतात. पण ही उन्नती होत का नाही? म्हणजे एकत्र का येत नाहीत हे लोक? तर ते म्हणतात की हे जे काही पूर्वज आहेत, कुणाचे पूर्वज? या भटकुलकर्णीचे पूर्वज आहेत. त्यांनी धनुर्विद्येच्या सहाय्याने काय केलं? काही लोकांना शूद्र बनवलं आणि या शूद्र लोकांच्याच जीवावर जगून ते आता जगत आहेत. म्हणजे काय केलं त्यानं? ह्या शूद्रांना शूद्रत्व ठेवण्यासाठी, कायम ठेवण्यासाठी काय केलं? ते काही ग्रंथ निर्माण केले असतील किंवा त्यांना विद्यादान दिलंच नाही, म्हणजे त्यांना विद्या द्यायचीच नाही असं ते केलं. यामुळे काय झालं? हे काही शूद्र शेतकरी आहेत, त्यांना मानवाचा अधिकार कोणता आहे हे माहीतच नाही. कारण त्यांनी सांगितले ना, तशीच प्रथा निर्माण केली आहे पहिल्यापासूनच. तुम्ही असं केलं पाहिजे, तुमची जागा तीच आहे, तुम्ही तसंच करायला पाहिजे, तुमचा हा धर्मच आहे. जर तुम्ही तसा दगाबाजी केली किंवा काहीतरी विरुद्ध वागलात तर तुम्हाला शिक्षा होईल, असं तसं होईल. अशा प्रकारची एक प्रथा या लोकांनी पहिल्यापासून चालू आहे. मग एकी कशी होणार? त्यामुळे असं म्हणतात की या जी गोष्टी आहेत त्या गोष्टी माहीत नाहीत कुणाला, फक्त त्या इंग्रज अधिकाऱ्याला. कारण ह्या भटब्राह्मणांनी किंवा कुलकर्ण्यांनी त्यांना कळूच दिल्या नाहीत किंवा सांगितल्या नाहीत असं म्हणा. कारण तेवढं विश्लेषण त्याने केलं नाही त्या काळामध्ये. करतील का? पैसा भेटल्यास कशाला करतील ते? त्यामुळे अशा गोष्टी चालल्या होत्या. आणि हे अशा गोष्टी चालत असताना म्हणजे हे फसवाफसवीचा बाजार, अन्याय करणे किंवा शेतकऱ्यावर लोबाडी करणे, शूद्रत्व तसंच ठेवणे, एकीकडे एक व्यवस्था होती आणि दुसरीकडे दुसऱ्या देशाने प्रगती केली. कोणते देश होते? अमेरिकासारखे देश. प्रगती झाली त्यांच्या देशामध्ये, त्यांनी स्वातंत्र्य मिळवलं आणि त्यांच्या विद्येच्या जोरावर, कशाच्या? विद्येच्या जोरावर कितीतरी प्रगती केली. दुसऱ्या देशाशी व्यापार करू लागले आणि आपलाच देश, जी काही खूप सारी पुरातन संस्कृती आहे, त्या संस्कृतीमध्ये ह्या धर्म लोकांनी सगळे जे काही ज्ञान असतं ते एका ग्रंथात लपवून ठेवलं आणि दुसऱ्याला त्याची काही दारं उघडी केली नाही, म्हणून भारत हा कितीतरी काळ खितपत पडला आहे असं ते म्हणतात. आणि अमेरिकेचं ते कौतुक करतात, त्यांनी किती चांगली प्रगती केली आहे. तर केली कशामुळं? विद्या ही खूप महत्त्वाची आहे असं म्हणतात. विद्या दुसरी नाही बरं का, विद्या म्हणजे शिक्षण, तर विद्या दुसरी म्हणतात. त्यानंतर काही आपलं माहिती आहे की ह्या काळामध्ये किंवा अगोदरच्या काळामध्ये कितीतरी राजे किंवा जे काही पोर्तुगीज असतील, फ्रेंच असतील, मुसलमान असतील, या लोकांनी काय केलं? स्वाऱ्या केल्या होत्या, माहिती आहे आपल्याला. आणि स्वाऱ्या केल्या असल्यामुळं मग हे स्वाऱ्या त्यांच्या सक्सेसफुल का झाल्या? कारण भारतात एकी नव्हती. एकी का नव्हती? धर्माचं प्राबल्य होते. धर्माचं प्राबल्य का होतं? या लोकांनी आपलं जे काही पुस्तक आहे स्वतःच ठेवलं, दुसऱ्या वाटूनच दिलं नाही. म्हणून ह्या जे लोक होते, मुसलमान, पोर्तुगीज, फ्रेंच, या लोकांना ह्यांची कमजोरी माहीत होती. कमजोरी माहीत असल्यामुळे त्यांना माहीत होतं की हे धर्माच्या खाली गेले आहेत, त्यामुळे याची काही होणार नाही. त्यामुळे त्यांनी धर्माची विटंबना सुद्धा केली होती की हे असं कसं जगतात, असं तसं. आणि मग ते कमी करण्यासाठी, या लोकांचं प्राबल्य कमी करण्यासाठी त्या लोकांनी कुलकर्णी भटब्राह्मण आहे ना, त्यांना ओढून किंवा त्या मुसलमानच्या लोकांनी त्यांचा सुलता केला होता असं ते म्हणतात. तरी पण हे काही त्यांनी त्यांचा धंदा सोडला नाही. ते म्हणजे ते सोडूच शकले नाही असं ते म्हणतात. आणि माणूस हा इतका प्रगत आहे, माणसाला इतर गोष्टी जे काही निसर्गात आहे, जसे काही कीटक असतील, जनावरे असतील, यापेक्षा एक सेपरेट आणि विशेष अशी एक बहुमूल्य वस्तू दिली आहे, ती म्हणजे बुद्धी. ज्याचा वापर करून ह्या लोकांनी प्रगती केली, पण आपल्या लोकांना त्यांनी करूच दिली नाही. त्यामुळं माणसाची प्रगती तेव्हा होते जेव्हा त्याला साथ भेटते, परंतु या लोकांनी तसं काही केलं नाही असं म्हणतात ते. आणि त्याच्यामुळं आपली प्रगती खुंटली नाही, एक खुंटली आहे असं ते म्हणतात. आणि ते असं म्हणतात की पुन्हा तसं बोलत असताना मग शिवाजी महाराज म्हणा, मोहम्मद पैगंबर म्हणा, यांचं उदाहरण देतात त्याच्यामध्ये. मुस्लिम बादशाह यांचं उदाहरण देऊन ते स्पष्ट करण्याचा प्रयत्न करतात. आणि जे काही राजे रजवाडे असतील, म्हणजे त्या काळामध्ये
म्हणजे तो काळ जे होता फुलेचा काळ तेवढा काही संपलेला नव्हता. आपला माहिती आहे की म्हणजे चालूच होतं ते प्रकरण, थोडंफार म्हणा, तेवढं बी नसलं तर थोडंफार. त्या लोकांनी सुद्धा काही असे प्रयत्न केले नाही की आपला समाज वर यावा, आपली व्यवस्था चांगली व्हावी, असं काही केलं नाही. उलट हे जे काही भटकुलकर्णी भटब्राह्मण होते गावातल्या महिलांसोबत अत्याचार करत असत आणि पुन्हा त्यांच्यासोबत रोटी बेटी व्यवहार करण्यासाठी धजत असत. म्हणजे अत्याचार करायचा आणि असले करण्यासाठी धवायचं, म्हणजे आम्ही खूप चांगले असं म्हणायचं. ते हे कसला व्यवहार आहे असं ते म्हणतात ते. म्हणजे ते बोलताना असं थोडंफार बोलून जातात ते. तर आपण थोडं काही वाचूया आता पुढचं, ह्याच्या फारसा थोडा भाग. एकंदर सर्व भट ब्राह्मण आपल्या देवळातील दगड धातूच्या मूर्तीस शुद्ध क्षत्रियास स्पर्श शुद्ध करू देत नसून दुरून का होईना त्यास आपल्या पंक्ती शेजारी बसून जेवू न घालता, त्यास न कळवता आपल्या पात्रावरील उरलेले उष्टे तूप त्यास घालून त्याच्या पंक्तीत उठवतात. म्हणजे उष्ट खायला द्यायचं, उठवायचं. म्हणजे यावरून शेतकऱ्याबरोबर असे ब्राह्मणाची एकी कशी होऊ शकेल? जे एकीची गोष्ट करत होतं ना, मग अशी कशी होईल जे काही सोबत जेवाय बसवत नाहीत. ॲक्च्युली जेवाय बसलं तर म्हणजे या सुद्धा म्हणत नाहीत असं म्हणायचं उलट. आणि मग हे उष्ट्या तुपाच्या पंक्ती उठवतात असं म्हणतात ते. त्यानंतर हजरत महम्मद पैगंबरच्या निष्पृश्य शिष्यमंडळासही जेव्हा या देशात पाऊल पडले, म्हणजे जेव्हा ते पैगंबर आले, तेव्हा आपल्या पवित्र 21वी धर्माच्या सामर्थ्याने आर्यभटांच्या मतलबी धर्माचा फट्टा उडवू लागले आणि यावरून काही शूद्र मोठ्या उत्साहाने महामदी धर्माचा स्वीकार करू लागले. म्हणजे हे धर्माचं थोटांड चाल होतं. याला आळा घालण्यासाठी मुसलमानच्या लोकांनी प्रयत्न केला आणि आपल्या लोकांनी सुद्धा साथ दिली. तेव्हा बाकी उरलेल्या अक्षरशून्य शूद्रास, म्हणजे जे काही उरलेले होते, नादी लावण्याकरता महातुर्त मुकुंदराज भटांनी ते संस्कृतच्या उतारावर थोडी नास्तिक मताची कल्लई करून त्याचा विवेक सिंधू नामक एका प्राकृत ग्रंथ वापरून त्याच्यापुढे मांडला व पुढे इंग्रज बहादराचा अंमल होई पाहूत आर्यभटांनी आपल्या भाकड भारतरामनायते शेतकऱ्यास गोष्टी सांगून त्यांना उलटे मुसलमान लोकांबरोबर लढण्याची नादी लावले. म्हणजे काय केलं त्यांनी, हे मुसलमानाने यात जे काही धर्मात चाल होतं त्याला नष्ट करण्याचं काम केलं. परंतु जे काही कुठले भट म्हणले, मुकुंदराज भटांनी विवेक सिंधू लिहून परत हे विरुद्ध उठवलं म्हणतं. म्हणजे मुसलमान चांगले नाहीत, वाईट आहेत, ते असं करतात तसं करतात. हे तेव्हापासूनची भावना आहेत. मुसलमान पण मधाचं जे काही वेळ आहे ना ते आताच नाही, ते अगोदरपासूनच अशी भावना ठेवल्या की मुसलमान असे आहेत. कारण मुसलमानांनी काय केला, विरोध केला होता या धर्म मार्तंडाला, म्हणून त्याच्यावर ती विरुद्ध भावना तेव्हापासून उगवली, आताची भावना नाही. परंतु अक्षरशून्य शेतकऱ्यास मुसलमानाच्या संगतीने आपल्या मुलावर विद्या शिकवण्याचे सुचू दिले नाही. यामुळे इंग्लिश अंमल होताच सहज एकंदर सर्व सरकारी खात्यात मोठ्या मोठ्या महत्त्वाच्या जागा आर्यब्राह्मणास मिळून ते सर्वपरी शेतकऱ्यास लुबाडून खाऊ लागले व आर्यभट, इंग्रज वगैरे एकंदर सर्व युरोपियन लोकांस जरी मांगा महारासारखे नीच मानत होते, तथापि त्यांच्या महाधूर्त पूर्वजांनी महापवित्र मानलेले वेद, ज्यांची शेपटी सुद्धा शूद्र शेतकऱ्याच्या दृष्टीस पडू देत नाहीत, ते सोवळे बुरख्यातील वैद्य हल्ली त्यांच्या ते मोठ्या मोठ्या जोडे विद्वान काखेत मरून गोऱ्या म्लच्छ लोकांच्या दारोदार जाऊन त्यांना शिक्षित करतात. परंतु हे भटब्राह्मण खेड्यापाड्यांनी सरकारी शाळा शूद्र शेतकऱ्यांच्या अज्ञानी मुलास साधारण विद्या शिकवताना थोडी का आवडानिवड करतात. यावरून शेतकऱ्याबरोबर अशा ब्राह्मणाची एकी कशी होऊ शकेल. म्हणजे हे काही जे काल परवा आलेले इंग्रज आहेत यांना शिकवायचं हे काम करतात आणि आपल्या देशात राहणारे हे शेतकरी मंडळ याच्याकडे जात नाहीत. मग ह्या अशा लोकांमुळं शेतकऱ्याची आणि ब्राह्मणाची एकी कशी होईल असा ते प्रश्न उपस्थित करतात. त्यानंतर एकंदर सर्व धार्मिक मिशनरी वगैरे युरोपियन लोकांच्या परागंदा झालेल्या शेतकऱ्यांच्या मुलास मोठ्याल्या शहरी थोडीशी विद्या प्राप्त झाल्याबरोबर त्यास गोऱ्या कामगाराच्या दवाळूपणामुळे चुकून आपल्या कचेरीची जागा दिली की, म्हणजे जेव्हा त्याला नोकरी भेटते, कुणाला, कामगाराला. कोणते कामगार, शेतकरी. एकंदर सर्व कचेरीतील भट कामगार त्याच्याविषयी नाना प्रकारच्या नालस्त्या गोष्टी कामगारास सांगून त्यांना अखेर कामावून हाकलून देतात. म्हणजे काय करणार, शेतकऱ्याचा मुलगा आला की मग त्याला काहीतरी खिचडी पकवायची आणि त्याला हाकलून देण्याचा प्रयत्न करायचा. कित्येक भट कामगार आपल्या वरच्या सरकारी गौऱ्या कामगाराच्या मेहरबानी होण्याकरता अज्ञानी शेतकऱ्याच्या पीक पाण्याविषयी भलत्या सलत्या लाड्या लबाड्यास त्या सांगून शेतकऱ्याची योग्य नाद लागण्याचे मार्गात आडफाटे घालून त्यास चळवाचुळव कापायस लावतात. यावरून शेतकऱ्याबरोबर अशा ब्राह्मणांनी एकी कशी होईल. जे काही आपलं स्वार्थ साधण्यासाठी दुसऱ्याचा काय म्हणजे विनाश करायला टपलेले आहेत, अशा लोकांच्या सोबत एकी कशी होईल असं ते म्हणतात. आर्य ब्राह्मणापैकी एकंदर सर्व वैदिक शास्त्री, कथाळे, पुराणिक वगैरे भट भिक्षुक नाना प्रकारचे संधीने लढवून अज्ञानी शूद्र शेतकऱ्यापैकी भोसले, शिंदे, होळकर वगैरे
राजेरजवाड्यास पोकळ धर्माच्या बहुरूपी उलथापा देऊन त्यांना यजमान म्हणता म्हणता त्याचपासून शेकडो ब्राह्मणाचे भोजने, प्रतिदिवशी गोप्रदाने व धान्य धर्म उपटीत असून भाट ब्राह्मणाच्या जातीतील पंतप्रतिनिधी, सचिव, सांगलीकर वगैरे ब्राह्मण संस्थानिकांनी दुष्काळात सुद्धा आपल्या यजमान शूद्र शेतकऱ्याच्या मंडळास साधी का होईना भोजने देऊन त्यांचे वंदन करून आशीर्वाद घेत नाहीत. म्हणजे काय करतात, हे जे काही राजे रजवाडे आहेत त्यांच्यामध्ये तर खूप काय करायचं, ते त्यांचं जे काही काम आहे ते करायचं, त्यांच्याकडे जेवण घ्यायचं हे ते करायचं, परंतु दुष्काळाच्या काळात सुद्धा शेतकऱ्याला मदत नाही करायची. मग असल्या गोष्टीबद्दल करत असताना मग शेतकरी आणि ब्राह्मणाची एकी कशी होईल, हे अजून असा प्रश्न उमटतात. म्हणून ते म्हणतात की हे जे काही कुलकर्णी किंवा भट ब्राह्मण आहेत, हे जे काही लोक आहेत ते खायला काळ आणि धरणीवर भार आहेत, खरं तर काम नाही परंतु लोकांवर धरणीवर भार आहेत असं ते म्हणतात. युरोपियन लोकांनी विद्येचा वापर करून सगळीकडे आपले हुकूमत गाजवली आहे आणि या हुकूमतीच्या जोरावर त्यांनी खूप सारी प्रगती केली असं म्हणतात. आणि असे केल्यामुळं त्या युरोपियन लोकांनी आपल्या देशावर त्यांचं वर्चस्व आलं म्हणतात. यानंतर असे सगळी थोडक्यात माहिती सांगितल्यानंतर जे काही चाललं होतं शेतकऱ्याबद्दल किंवा इतर गोष्टीबद्दल ते सांगितलं असताना पुढे ते काय म्हणतात, आता मी गारसात थंड हवेशी रमणीय सिमला पर्वतात जाऊन काही विश्रांती घेऊन आपल्या परम दयाळू गव्हर्नर साहेबासमक्ष आपल्या समुद्राच्या पलीकडे सरकारच्या नावाने हाका मारून त्या शूद्र शेतकऱ्याच्या सुधारणी करण्याविषयी उपाय सुचवतो. म्हणजे आता ते उपाय सुचवत आहेत कशासाठी, आता हे प्रत्यक्षात म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत काही उपाय आहेत त्यांचं म्हणणं आहे की कशाबद्दल, शिक्षणाच्या उपाय सुचवत असताना आपण आता थोडं स्टोरी टाईप ऐकू. आता ते म्हणतात की जे काही शिक्षण आहे, शिक्षण खात्यामध्ये जे काही भट ब्राह्मणाचं प्राबल्य असल्यामुळं या जे काही शेतकऱ्याची मुलं आहेत त्यांना शिकता येत नाही, तर काय करायचं, मग त्यांना जर शिक्षणामध्ये ओढायचं असेल तर काय करावं, सरकारने पदव्या देण्याच्या लालसेने शेतकऱ्याच्या मुलास विद्या देण्याचे काम करावे. असे तरी येणार नाहीत शेतकरी, मग त्याला पदव्या देईल किंवा त्यांना नोकरी भेटेल या लालसानं त्यांना ओढायचं इकडं, म्हणजे पाटील की तुम्हाला भेटेल अशा प्रकारे लोभ देऊन त्यांना ॲटलिस्ट 6वी पर्यंत तर शिक्षण देण्याचं काम करावं असं ते म्हणतात. असा उपाय सुचवतात. म्हणजे काय करणार, विद्या देण्याचं काम करावं, पाटलिकी द्यावे असं ते म्हणतात. शूद्र शेतकरी शाळेत विद्वान तयार होत जातील तसतसे त्यांना मामलेदार, कचेरीवरील खात्यात नोकऱ्या द्याव्यात. म्हणजे जसं जसं या लोक आहेत ना, जे कोणते शेतकऱ्याची जी मुलं आहेत शिकत जातील तसतसं त्यांना खात्यामध्ये कामाच्या नोकऱ्या द्यावा. कारण जे काही भट ब्राह्मणाचं प्राबल्य असल्यामुळं यांना पुढे जाता येत नाही, त्यामुळं जो काही विकास आहे या शेतकऱ्याची काही परिस्थिती आहे तिथं आहे, त्यामुळं अशा परिस्थिती करावी की ज्यामुळं हे लोक विद्या घेण्यासाठी येतील. या लहानपणी जसं गेल्या प्रकरणात आपण पाहिलं होतं की लहानपणी लग्न केलं की मोठेपणी झाल्यानंतर त्यांना ते जे काही बायको असेल किंवा आवडत नाही किंवा त्यांचं काळ्या गौरपणामुळे ते सोडून जातात आणि दुसरीकडे लग्न करतात. त्यामुळे लहानपणी मुलामुलांचं लग्न करू नये असं ते सांगतात. हे त्या काळचे विचार आहेत, किती खूप चांगले बघा. आणि वरून अजून म्हणतात की एकापेक्षा जास्त करू नयेत, एकच करावं. त्यानंतर ते शेतीविषयी काही सुधारणा करतात, नाही शेतीविषयी ते काहीतरी उपाय सुचवतात. शेतीविषयी जे उपाय आहेत ते खूप सारे उपाय आहेत, त्यांचं खूप म्हणणं चांगलं आहे आणि ते सध्या इम्प्लिमेंट करतात. ही महत्त्वाची गोष्ट आहे की सध्याच्या काळात सुद्धा हे उपाय इम्प्लिमेंट केले जातात, ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हे जे काही शिक्षणाबद्दलचे उपाय आहेत आणि शेतीचे उपाय आहेत ते तुम्ही लक्षात ठेवा आणि ते खूप महत्त्वाचे आहेत. जे काही शेतकरी अडाणी आहेत त्यांना शेतीविषयी ज्ञान द्यावे, कारण युरोपी जे काही शेतकरी करतात त्यांच्यासारखं त्यांना ज्ञान द्यावं आणि यंत्राद्वारे शेती कशी करतात हे सुद्धा सांगावं, याचं सुद्धा विद्याज्ञान द्यावं असं ते म्हणतात. आता गेल्या बरेच प्रकरण 4थ्यामध्ये पाहिलं होते का आपण, हे जे काही अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांनी काय केलं, जे काही चांगल्या जातीच्या चांगल्या वाहनाच्या जे काही बैल होते त्यांना मारून खाल्ल्यामुळे काय झालं, त्या गायीची संपुष्टात आल्या. त्यामुळे काय म्हणतात, हे खाण्याऐवजी काय खा तुम्ही, शेळी बकरी कापून खाव्या, तुम्हाला काही आम्हाला काही अडचण नाही असं ते म्हणतात. कारण शेणखताचा पुरवठा करावा. शेणखताचा पुरवठा कशासाठी आपला माहिती आहे, शेतीमध्ये त्याचं उत्पादन वाढावं यासाठी. त्या गवत झाडा पानं कीटक मासवाड वळवून अशा प्रकारचे उदाहरण देऊन ते का म्हणतात, या सगळ्या गोष्टी टाकून न देता त्यांचा उपयोग करावा असं ते म्हणतात. बंधारे अशा रीतीने बांधावे की वळवाचे पाणी एकंदर शेतातून मुरून नाल्यास मिळावे. म्हणजे बंधाऱ्याची अशी व्यवस्था करायची की पाणी मुरून जे काही उरतं ते पुन्हा नाल्यात जावं, नाहीतर नाही ओघळा आला की गेला पळून, असं नाही करायला पाहिजे. त्याच्यामुळं बघा इतकी आधुनिक विचारशैली सुद्धा त्यांच्या काळात होती. रोगराई घालवण्यासाठी प्रयत्न करावा, जे काही रोग पसरत आहे, जे काही हेल्थचे प्रॉब्लेम आहेत ते त्यासाठी कमी करावा असं ते म्हणतात. डोंगराळ टेकड्यामधील दऱ्याखोऱ्याने तलावतळी बांधावी. का, कारण डोंगरावर पाणी पडल्यानं ते वाहत समुद्राला न जाता तळ्यामध्ये साचल्यानंतर त्याचा पाण्याचा उपयोग शेतीसाठी करता येईल, म्हणून ते काय म्हणतात, दऱ्याखोऱ्यांनी तलाव तळी बांधावीत. शेती जमिनीचे धूप रोखण्यासाठी टाली दुरुस्त कराव्यात.
म्हणजे जे काही बांध आहेत त्या बांधाचे जे काही ह्या ते दुरुस्त करावेत, नाहीतर काय होतं पाणी वाहून जातं, म्हणजे ती जी काही जमीन आहे जमिनीच्या जीवरचं जे काही माती आहे ती वाहून जाते, त्यामुळे ते बांध आहे ते दुरुस्त करावे, थाली दुरुस्त करावे असं ते म्हणतात. पाण्याच्या ठिकाणी जिथं पाणी आहे त्या पाण्याच्या ठिकाणी विहिरी काढाव्यात, म्हणजे ते पाणवाट्याचा उल्लेख देतात. पाणवाट्याला त्यांनी बक्षीस द्यावं की त्यानं जे काही करेल त्याच्याबद्दल त्याला बक्षीस द्यावं, त्याच्यामुळं त्याचा बी उत्साह वाढेल आणि अशा विहिरी मांडल्यामुळं पाण्याची कमतरता भासणार नाही. तलावात ते गाळ फुकट नेऊ द्यावा. जो काही तलावामध्ये गाळ आहे त्याच्यामध्ये कर न लावता काही न करता त्यांना फुकट दिला पाहिजे असं ते म्हणतात. पुन्हा फॉरेस्ट खाती आहेत त्याच्यामध्ये जे काही त्यांनी लँड अक्वायर केले आहे किंवा फॉरेस्ट जे काही अक्वायर केले ते त्याला परत द्यावं. कारण शेतकरी इतका पिसला आहे आणि तुम्ही त्यांचं लँड घेता, म्हणजे जे काही जमीन आहे ती घेता, म्हणजे त्यांच्यामुळे परत करा असं म्हणतात. दुसऱ्याच्या प्राण्याचे उत्तम बीज भारतात आणावे. जी काही दुसऱ्या देशातले प्राणी आहेत त्याचं आता आपल्या देशातलं तर बीज कमी झालंय, मग आता त्या बीज उत्तम वाढवण्यासाठी किंवा आपलं उत्पादन वाढवण्यासाठी काय म्हणतात ते दुसऱ्या देशातलं बीज आपल्या ह्याच्यात आणावे. त्यामुळे प्राण्याची जी काही भरभराट वाढेल आणि जे काही व्यवसाय आहे ते समृद्ध होतील. म्हणजे जनावरांपासून हे करण्यासाठी बंदुकीचा वापर करू द्यावा किंवा पोलीसदारी जबाबदारी करावी. नाहीतर असं नाही केलंस तर ती काही जे काही काळे पोलीसदार आहेत त्यांना तर वठणीवर आणावं, नाहीतर त्यांच्या पैसे जे काही काय म्हणते त्यांच्या पगार आहे त्याच्यातून पैसे कापावे. कारण हे तर काम करत नाहीत. नाही केल्यामुळे काय होतं, शेतीमध्ये ही जनावरं जे काही ते धुमाकूळ करतात आणि शेतकऱ्याचं नुकसान करून जातात. त्याला काय भेटतं मग? शेतीचं नुकसान झालं तर नुकसान भरपाई करून द्यावी असं सुद्धा म्हणतात. ओत हाकण्याच्या परीक्षा घेऊन शेतकऱ्यास बक्षीस द्यावे. म्हणजे शेतकऱ्याला शेतीची चालना देण्यासाठी किंवा त्या अज्ञानी मुलाला जास्त त्याचा काय म्हणते आत्मविश्वास वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे, त्याची परीक्षा घ्यायला पाहिजे आणि जे काही पहिला येईल त्याला बक्षीस दिलं पाहिजे. त्याच्याकडून काय होईल, प्रोत्साहन वाढेल. त्याने आणखी एक सांगितले की गाणी गाणाऱ्यास बंदी करावी. जसे काही मुरळ्या तमासगीर आहेत नाही यांना बंदी करावी असं ते म्हणतात. शेती संबंधी जे काही ज्ञान आहे ते वर्तमानपत्रातून सगळ्यांना द्यावं, सगळ्या सूचना करावी. त्या काळातल्या ज्या काही गॅजेटच्या सुविधा होते त्याच्या सुरुवात करावी. वाजूपेक्षा जास्त पगार व पेन्शने देऊ नयेत, कारण हे असे गलेटेड पगार होतात आणि काम बी करत नाहीत. वरून सगळा खर्च कुणावर, सरकारवर तर आहे, सरकार कुणाकडून घेतं मग हे काही शेतकऱ्याकडून सगळा पैसा उकळत असतं. त्यामुळं असं काम करावं की ज्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही. त्यामुळे अशा प्रकारचे त्यांनी उपाय देतात. शिक्षणाच्या बाबतीत देतील, शेतीच्या बाबतीत देत असतील आणि बाकी सगळं सामाजिक जे काही घडामोडी आहे त्याच्यामध्ये देत असतील. तर ती काय म्हणतात, आता एक सारांशमध्ये पाहिलं तर जे काही सरकारी आहे सरकारने काय करावे, विद्यादान देण्याचं काम करावं. सरकारनं विद्यादान देण्याचं काम करावं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. त्यानंतर शेतीबद्दल ते खूप सारे उपाययोजना करतात, जसे की तलाव बांधणे, तारे दुरुस्त करणे, तसेच जे काही नवीन नवीन शिक्षण आहे पद्धत शेतकऱ्याची जी शेती करण्याची त्याला अवगत करणे, शेतकऱ्याची जी मुलं आहेत त्यांना ओत हाकण्यासाठी जी काही गरज लागते त्यासाठी बक्षीस द्यावे. कारण ते मुलं प्रगत होतील, ती काम करतील. तसेच समाजात चालणाऱ्या काही गोष्टी आहेत त्यांना बंद कराव्या, जसं की ते तमासगीर किंवा जे काही गाणे म्हणणार आहेत त्यांना बंद कराव्या असं म्हणतात. अनावश्यक पेन्शन बंद करावे असं म्हणतात. अशा प्रकारचं खूप सारे ते बोलून गेले, जसं की आपण मागं पाहिलं. अशा प्रकारे हा 5वा प्रकरण होता आणि या प्रकरणामध्ये आपण खूप साऱ्या गोष्टी पाहिल्या, त्यांच्या उपाय आणि सूचना पाहिल्या. तुम्ही स्वतः वाचा, त्यामुळे तुम्हाला कळतील. मी थोडा सारांशमध्ये सांगितलं असं म्हणता येईल, किंवा मी सगळं घेण्याचा प्रयत्न केला आहे त्याच्यामध्ये जे काही आहे. तरी काय राहिलं असेल तर तुम्ही नक्की पहा त्याच्यामध्ये, आणि तर पुढे भेटूया आपण. धन्यवाद मित्रांनो.